हेल्थ इन्शुरन्स असेल किंवा टर्म इन्शुरन्स असेल ह्याचे पैसे मिळत नाहीत, ह्याच्या मागचं कारण असं आहे की इन्शुरन्स ही गोष्ट चालते अटमोस्ट गुड फेथ या तत्वावर. म्हणजे काय, तुम्ही योग्य माहिती द्या, आम्ही तुम्हाला इन्शुरन्सचे पैसे मिळवून देऊ. इंडियन लोक, भारतीय लोक असताना जुगाड प्रवृत्तीची आहे, त्यामुळे खूपदा आपल्याला वाटतं की ही माहिती नाही दिली तरी चालू शकतं. परंतु जर एखाद्या व्यक्तीने त्याची आरोग्यविषयक माहिती जर लपवली आणि त्याला उद्या जर काही झालं आणि त्याचे फॅमिलीला जेव्हा क्वेश्चन अँड आन्सर करणारे क्लेम टीम येते, तेव्हा आपली लोक तिथे सगळं सांगून टाकतात, कारण ते खोटं नसतं. हा, याला गोळी चालू होती बीपीची, हा याचं असं ऑपरेशन झालं होतं, आणि तेव्हा ते कळतं की बाबा यांनी तर ही माहिती इन्शुरन्स कंपनीला दिलेली नसते. म्हणजे खूपदा असं होतं की ॲडवायझर जो हेल्थ इन्शुरन्स किंवा टर्म इन्शुरन्स ॲडवायझर आहे त्यालाही या गोष्टी माहिती नसतात, आणि तेव्हा चलता हे ॲटिट्यूड, नाही सांगितलं तरी चालतं. म्हणजे ते जे काढणारे असतात त्यांना लक्षात येत नाही की आपण कंपनीला नाही फसवतोय, आपण भविष्यामध्ये याच्यामुळे आपल्या स्वतःला फसवतोय, आपल्या फॅमिलीला फसवतोय.